आणि आता आपण चालू करूया. मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण अध्याय चालू करूया. आजचा अध्याय थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला 8:15 कदाचित होतील संपेपर्यंत. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुसरा अध्याय शिकणार आहोत. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली, सोप्या शब्दात लिहिली, ज्यांच्यामुळे हा उपक्रम चालू आहे त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्यात, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आता आपण अध्याय चालू करूया. कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि आमची जी टेक्निकल टीम आहे यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. त्यांच्याशिवाय काय मी हा उपक्रम चालू ठेवू शकले नसते. तर आता हा दुसरा अध्याय आपण अगदी नावापासून चालू करूया. तुम्ही कुठलंही गीतेचं पुस्तक उघडलं तर त्याच्यामध्ये या अध्यायाचं नाव आहे सांख्य योग, पण इकडे श्रील प्रभुपादांनी दुसऱ्या अध्यायाचं नाव दिलंय गीताचा सारांश किंवा गीतेचे सार. मग आता हा दुसरा अध्याय जो आहे त्याला त्यांनी हे नाव का दिलं, तर आता ज्याप्रमाणे आपण जर कधी सिनेमा थिएटरमध्ये पिक्चर बघायला जेव्हा जातो तेव्हा एखाद्या दुसऱ्या सिनेमाचा जेव्हा आपण ट्रेलर बघतो तेव्हा ट्रेलर वरून आपण ओळखू शकतो की हा जो सिनेमा आहे हा ऍक्शन पॅक्ट आहे की मिस्ट्री आहे की याच्यामध्ये गाणी चांगली आहेत, फॅमिली ड्रामा आहे, काय आहे ते ट्रेलर वरून आपण ओळखू शकतो. त्याचप्रमाणे हा जो दुसरा अध्याय आहे यात कृष्णाने सर्व योग सांगितलेले आहेत. ध्यान योग थोडा आहे, थोडा हठयोग आहे, थोडा भक्ती योग आहे, कर्मयोग आहे. म्हणून या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. हे एक सार आहे, एक ट्रेलर सारखं आहे की आपल्याला लक्षात येतं की गीतेमध्ये काय काय आहे. तर आता मी चालू करते. आता मला हात वर करा आणि मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तुम्ही उत्तर द्या. तुम्हाला मी अनम्यूट करायची परवानगी दिलेली आहे.
तर काल आपण पहिला अध्याय बघितला. एक छोटासा रिकॅप घेऊया की पहिल्यांदा धृतराष्ट्राने चौकशी केली किम अकुर्वत संजय, की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करतायत. मग दुर्योधन जेव्हा त्यांनी विशाल पांडव सेना बघितली तेव्हा दुर्योधन घाबरला आणि तो आपल्या आचार्यांकडे जाऊन म्हणाला, बघा ही जी व्यूहरचना आहे पांडव सेनेची ही तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपद पुत्राने केलेली आहे. आणि मग शंखनाद झाल्यानंतर कौरव सेना जी होती ते अत्यंत भयभीत झाले आणि त्यांनी इकडे एक शब्द वापरलाय, त्यांची हृदये विदीर्ण झाली. म्हणजे ते इतके घाबरले की ते अधर्माच्या बाजूला होते, त्याच्यामुळे शंखनाद झाल्यावर ते खूप भयभीत झाले. मग अर्जुनानी कृष्णाला सांगितलं मी युद्ध करणार नाही आणि तोही घाबरला होता, त्याचे हातपाय गार झाले होते आणि एवढी कौरव सेना बघून की ज्यात माझे स्वजन आहेत हे बघून तो खूप घाबरला आणि त्यांनी सांगितलं मी युद्ध करणार नाही. आणि त्यांनी 5 कारणे सांगितली. आता मला कोण सांगणार आहे त्यांनी 5 कारणे कोणकोणती सांगितली? हात वर करा. प्रियेश प्रभूजी तुम्ही सांगणार आहात, बोला. हो माताजी. पहिलं होतं करुणा, त्याच्या मनात करुणाभाव होता. नंतर होतं असमंजस, म्हणजे तो निर्णय घेऊ शकत नव्हता की नक्की काय करायचंय. आणि तिसरं होतं करुणा, बरं आता मी पुढे विचारते. चालेल हो. चालेल. देवीदास प्रभूजी बोला. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? बरं अक्षय प्रभूजी. नाही, अनम्यूट करायला येत नाहीये का तुम्हाला? अनम्यूट करा प्रभूजी. अक्षय प्रभूजी. देवीदास प्रभूजी. बरं आणि कोणाला उत्तर द्यायचं आहे? हा अक्षय प्रभूजी बोला. सगळे स्वजन होते, कुटुंबातले होते. बरोबर. आणि काय कारण होती? एकच कारण होता का अर्जुनाने 5 कारणं सांगितली की मी युद्ध करणार नाही? परंपरेचा ऱ्हास. बरं चालेल. आणि कोणाला काही सांगायचं आहे? ओमकार प्रभूजी बोला. कुटुंब परंपरा म्हणजे पुढे कुटुंबाची काळजी कोण घेईल, लहान मुलांची काळजी कोण घेईल. आणि पाप, समजा मी माझ्याच घरच्यांना मारलं तर हे पाप होईल माझ्या हातून असं. बरोबर. ते 2. आणि एक आठवतंय का कोणाला? बरं चालेल. आता आपण बघूया. अर्जुनाने 5 कारणं सांगितली. हे सगळे माझे स्वजन आहेत, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये करुणा आहे, त्यांच्या विरुद्ध मी युद्ध कसं करू. आणि जरी मी जिंकलो तरी मला आनंद मिळणार आहे का? मला आनंद मिळणार नाही. आणि हा जो आनंद मी युद्ध जिंकल्यावर मी माझा आनंद कोणाबरोबर वाटू हे कोणी नसणार आहेत, माझे गुरु, माझे भाऊ, माझे आजोबा. म्हणून त्यांनी सांगितलं आनंद नाही. मग पाप, हे सर्व माझे गुरु आहेत, माझे आजोबा आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना मारणं म्हणजे पाप आहे. मग सर्वांनाच जर मी मारलं तर मग घरामधल्या ज्या परंपरा आहेत, ज्या रूढी आहेत, लहान मुलांना जे आपण शिकवतो ते कोण शिकवणार?
म्हणून त्यांनी सांगितलं कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. आणि मग ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांची काळजी कोण घेईल, आणि जर स्त्रियांची काळजी घेतली नाही तर मग कदाचित अवांछित लोकसंख्या निर्माण होईल. तर म्हणून अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करणार नाही, आणि या 4 कारणांमुळे मला निर्णय घेता येत नाही काय चूक आहे काय बरोबर आहे. तर आता आपण दुसऱ्या अध्यायात काय बघणार आहोत की अर्जुनाने सांगितलेली ही सगळी कारणं आहेत, त्याच्यावर कृष्णाने उत्तर दिलेलं आहे. जेव्हा अर्जुन म्हणतो करुणा, कृष्ण त्याला आत्म्याचं ज्ञान देतो. आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. जेव्हा अर्जुन म्हणतो आनंद नाही, तेव्हा कृष्ण त्याला कर्मकांड सांगतो, नाही दोन्ही मध्ये आनंद आहे. मग जेव्हा अर्जुन म्हणतो पाप, तेव्हा कृष्ण म्हणतो भक्ती योगामध्ये पाप नाहीये. तेव्हा अर्जुन त्याला बुद्धी योग सांगतो. असमंजस, तेव्हा अर्जुन जेव्हा म्हणतो की मी निर्णय घेऊ शकत नाही, तेव्हा कृष्ण त्याला सांगतो तू का निर्णय घेऊ शकत नाही, कारण तुझं मन एकाग्र नाहीये, त्याला अनेक फाटे फुटले म्हणून तू निर्णय घेऊ शकत नाही. आणि मग स्थिताधीर मुनी, अर्जुन विचारतो की ज्याचं मन एकाग्र असतं असा जो माणूस असतो तो कसा असतो. मग तेव्हा कृष्ण त्याला स्थिताधीर मुनींबद्दल सांगतो. आणि मग शेवटी पारिवारिक परंपरा नष्ट होतील याचं उत्तर 3ऱ्या अध्यायात दिलेलं आहे. आता आपण चालू करूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कार्पण्य दोषोपात स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः यत् श्रेयस्य निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. आता बघा, इकडे अर्जुन हा भक्त श्रेष्ठ आहे बरं का, आणि त्याचा आदर्श आपण समोर ठेवून आपण वागलं पाहिजे. आपल्या गुरूंकडे आपण कसं बोललं पाहिजे, आणि आपण कुठली गोष्ट त्यांना सांगायची, ती कशी सांगायची, हे आपण अर्जुनाकडून शिकणार आहोत. म्हणजे कृष्ण आपल्याला ज्ञान देतोच आहे, पण एक भक्त श्रेष्ठ अर्जुन याचा आदर्श आपण ठेवला पाहिजे समोर. आता पहिल्या अध्यायात अर्जुनाने आपलं मन पूर्ण साफ केलं की कृष्णा मी हे युद्ध करू शकणार नाही. मग कृष्ण गप्प होता. इतके पहिल्या अध्यायापर्यंत त्यांचं नातं काय होतं, ते मित्र होते. दोघंही एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. आता दुसऱ्या अध्यायापर्यंत 7व्या श्लोकापर्यंत गीता चालू नाही झालेली आहे. आता जेव्हा अर्जुन कृष्णाला सांगतो की तू निश्चित सांग की माझं कल्याण कशामध्ये आहे, असं सांगितल्यावर त्या दोघांचं नातं बदलतं आणि आता गीता चालू होते. आता अर्जुन सांगतोय की कृष्णा तू मला शिष्य म्हणून स्वीकार. असं जेव्हा नातं बदलतं गुरु आणि शिष्य, आता गीता ही चालू होते. आता इकडे अर्जुनाने सांगितलेलं आहे की मी तुला शरण आलो आहे. तर शरण जाणं म्हणजे काय, आता प्रभूंशी प्रांजल शरणागती हा भक्तीचा गाभा आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझे आहे, तुझ्या इच्छेनुसार सर्व घडावे, हा
शरणागती मंत्र आहे. आणि आपण आपली इच्छा जी आहे ती कशी असावी, ती गुरूंच्या इच्छेशी आपली इच्छा आपण समर्पित केली पाहिजे. गुरुना काय पाहिजे हे पाहून आपण आपली इच्छा मांडली पाहिजे समोर. तर याला म्हणतात शरण जाणे. आता अर्जुनाने काय सांगितलंय की मी तुला शरण आलेलो आहे, मी गोंधळून गेलेलो आहे, मी कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे तू आता निश्चित माझं हित कशात आहे हे तू मला सांग आणि तू माझं मार्गदर्शन कर. आता बघा अर्जुन कोण आहे? अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा आहे. तो काही साधा सुद्धा सामान्य माणूस नाहीये. आणि तो कोण आहे? तो कृष्णाचा भक्त आहे, कृष्णाचा सखा आहे आणि शुद्ध भक्त आहे. आणि जेव्हा अशा लोकांना, अशी लोक संकटामध्ये अडकतात तेव्हा ते काय करतात? ते आपल्या गुरुना शरण जातात आणि गुरुना सांगतात की निश्चित श्रेयस्कर काय आहे हे मला सांगा. आता इकडे शब्द आहे श्रेय. श्रेया आणि प्रेया हे दोन शब्द आहेत. तर श्रेया म्हणजे काय की जे शेवटी फायदेशीर आहे, आणि प्रेया म्हणजे काय की इमिजिएटली जेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीचा फायदा होतो तेव्हा त्याला आपण प्रेया म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा जर शाळेत मुलं जातात तेव्हा एखाद्या मुलाला असं वाटलं की आज मी क्रिकेटची मॅच बघतो, उद्या सिनेमा बघतो, मी शाळेत नाही जाणार. आणि समजा जर त्याच्या आई वडिलांनी ती परवानगी दिली आणि तो घरी बसला तर त्याला लगेचच आनंद मिळणार आहे, त्याला मजा होणार, त्याला तो पूर्ण दिवस मजेत घालवणार आहे. म्हणजे इकडे काय झालं, याला प्रेया म्हणतात, त्याला आनंद लगेच मिळणार आहे. पण अंतिम हे काय होणार आहे, असं सुट्ट्या घेत जर गेला तर अंतिम हे त्याच्या हितामध्ये नाहीये, त्याला चांगले मार्क मिळणार नाही किंवा कदाचित नापासी हो. पण श्रेया म्हणजे काय की एखादं मूल जेव्हा रोज शाळेत जातं आणि आपली जी मौज मजा जी आहे ती बाजूला ठेवून शाळा न चुकवता जेव्हा एखादा विद्यार्थी शाळेत जातो, हे अंतिम जेव्हा त्याची शाळा संपते, चांगले मार्क मिळतात, तेव्हा त्याचा फायदा त्याला दिसतो. तर हे श्रेया. तर इकडे अर्जुन सांगतो की निश्चित की माझ्यासाठी काय श्रेयस्कर आहे हे तू मला सांग. आता आपल्याला दर मिनिटाला डिसिजन्स घ्यावे लागतात, निर्णय घ्यावे लागतात. उदाहरणार्थ की मी कुठलं घर घेऊ, मी कुठल्या एरियामध्ये घेऊ, किती मोठं घेऊ, मग मी नोकरी करू की मी बिझनेस करू, पार्टनरशिप करू की मी एकटाच करू, किंवा मी कोणाबरोबर लग्न करू, असे अनेक प्रश्न असतात माणसांना. तर हे प्रश्न जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण 3 गुणामध्ये असतो, रजोगुण, सत्वगुण किंवा तमोगुण. आणि तिन्ही गुणांमध्ये जेव्हा आपण निर्णय घेतो ते चुकीचे असतात. मग आपल्याला जेव्हा असं वाटतं की आपल्याला निर्णय घेता येत नाही तेव्हा आपण कुठल्या तरी एक्सपिरियन्स्ड लोकांना किंवा ज्यांना अनुभव आहे किंवा मधले जी वडील माणसं आहेत त्यांना विचारतो, किंवा एखादे आपले शिक्षक असतील, प्रोफेसर असतील, त्यांच्याकडे जाऊन आपण त्यांना विचारतो. पण यांना सुद्धा आपला 360 डिग्रीज व्ह्यू पॉइंट समोर नसतो. का? कारण ते सुद्धा या 3 गुणांमध्ये अडकलेले असतात. आणि एखादा जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असतो त्याला त्या माणसाची जेव्हा 360 डिग्रीज व्ह्यू पॉइंट असतो, म्हणजे त्याची फिजिकल पर्सनॅलिटी, त्याची आध्यात्मिक पर्सनॅलिटी आणि त्याची सायकोलॉजिकल पर्सनॅलिटी जेव्हा त्या गुरुना समोर दिसते तेव्हाच ते निर्णय बरोबर घेऊ शकतात. नाहीतर बरेचसे निर्णय जे आपण घेतो ते चुकीचे असतात. तर आता इकडे आपल्याला अर्जुनाकडून एक शिकायचंय
हा जो श्लोक आहे हा खूप प्रॅक्टिकल आहे, की इकडे अर्जुन गोंधळून गेलेला आहे. त्याच्यामुळे तो कृष्णाला सांगतोय, प्रार्थना करतोय की निश्चितपणे माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे हे तू मला सांग. आणि आता या श्लोकानंतर गीता चालू होते. आता इकडे बघा, या स्लाइड मध्ये तुम्हाला अर्जुन दिसतोय, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. पण कृष्ण कसा आहे? कृष्ण शांत आहे. अर्जुन खूप दुःखात आहे. या दुःखाचा जरा सुद्धा परिणाम कृष्णावर झाला नाही पाहिजे. गुरु कसा असतो असा असतो, नेहमी शांत असतो. आणि तो आता अर्जुनाचा मार्गदर्शन करणार आहे. आता कृष्ण कोण आहे? इकडे बघा, तुम्ही जेव्हा भगवद्गीता उघडाल तेव्हा कुठेही श्री कृष्ण उवाच असं म्हटलेलं नाहीये, श्री भगवान उवाच. मग कृष्णालाच भगवान का म्हटलेलं आहे? तर आणि भगवानचा अर्थ काय आहे? आपण मराठीमध्ये म्हणतो धनवान, बलवान, म्हणजे ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत, खूप धन आहेत, ते धनवान होतात. मग भगवानचा अर्थ काय? भग हा संस्कृत शब्द आहे आणि भग याचा खूप अर्थ आहे. त्यातला एक अर्थ म्हणजे ऐश्वर्य. जो ऐश्वर्याने परिपूर्ण आहे त्याला आपण भगवान म्हणतो. मग अशी कोणकोणती ऐश्वर्य आहेत श्रीकृष्णांकडे? त्यांच्याकडे 6 ऐश्वर्य आहेत, त्याला आपण षड ऐश्वर्य म्हणतो. आणि ही 6 ऐश्वर्यानी ते परिपूर्ण आहेत. ती 6 ऐश्वर्ये कोणती आहे? सौंदर्य, श्रीमंती, शक्ती, प्रसिद्धी, ज्ञान आणि संन्यास. ही 6 ऐश्वर्य ज्या माणसाकडे आहेत आणि ज्या माणसाकडे ही जी 6 ऐश्वर्य आहेत, या 6 ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहे, त्यालाच आपण भगवान म्हणू शकतो. आतापर्यंत आपल्याकडे 2, 3, जास्तीत जास्त 4 ऐश्वर्य असू शकतात, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही. आता इकडे संन्यास सुद्धा एक ऐश्वर्य म्हटलंय. म्हणजे संन्यास म्हणजे काय? आता कृष्णाकडे तो केवढा श्रीमंत आहे. आता आपण या पृथ्वी तलावरचे सगळ्या लोकांनी आपली संपत्ती एकत्र केली तरी ती कृष्णाच्या संपत्ती पुढे 1 अंश सुद्धा होणार नाही. इतका कृष्ण श्रीमंत आहे. तो अखिल ब्रह्मांड नायक आहे. तर असं असताना सुद्धा समजा जर एखादा शुद्ध भक्त असेल आणि त्यांनी कृष्णाकडे प्रार्थना केली आणि कृष्ण प्रसन्न झाला आणि त्याला विचारलं तुला काय पाहिजे, आणि त्यांनी जर सांगितलं मला संपत्ती पाहिजे, तर कृष्ण त्याच्याजवळ असलेली सगळी संपत्ती देईल. याला संन्यास म्हणतात. त्याच्याकडे जे काय आहे त्याची त्याला आसक्ती नाहीये. तर जो षड ऐश्वर्यानी पूर्ण असतो त्याला भगवान म्हणतात. म्हणून इकडे म्हटलंय श्री भगवान उवाच. आता बघा, आपल्याला प्रत्येक मानवामध्ये 4 दोष असतात. त्या 4 दोषांमुळे आपल्याला कृष्णाचं दर्शन होत नाही. का आपल्याला होत नाही? ती 4 आपल्यामध्ये जे दोष आहेत ते कोणकोणते? एक म्हणजे आपल्याला प्रत्येक मानवामध्ये हे 4 दोष आहेत. आपल्याला दुसऱ्यांना फसवण्याचा कल आपल्यामध्ये असतो. आपली इंद्रिये अपूर्ण असतात. आपण चुका करतो आणि आपण नेहमी भ्रमित असतो. हे 4 दोष प्रत्येक मानवामध्ये आहेत, कमी जास्त प्रमाणात. आता आपली इंद्रिय अपूर्ण आहेत. बघा, आपले डोळे, आपल्या डोळ्यांनी आपण आपल्या भुवया आरशाशिवाय बघू शकतो का? आपण बघू शकत नाही. आपल्या डोळ्यांनी
आपण आपली पाठ बघू शकतो का? आपण बघू शकत नाही. इतकंच काय की आपण आपले दात सुद्धा बघू शकत नाही, म्हणजे जे इतके जवळ आहेत ते आरशाशिवाय. तर ही आपली जी इंद्रिय आहे ही अपूर्ण आहे, आणि अपूर्ण इंद्रियाने परिपूर्ण पुरुष जो आहे किंवा परिपूर्ण कृष्ण जो आहे त्याचं दर्शन आपण कसं घेणार? आपल्याला घेता येत नाही. आता आपण बघूया. कृष्ण जर आपल्याला जाणायचं असेल तर त्याचे 3 टप्पे आहेत. ते टप्पे कोणकोणते आहेत? आता इकडे मला तुम्हाला जरा हात वर करा आणि मला सांगा की तुम्हाला स्लाइड मध्ये काय दिसतंय. तुम्हाला अनम्यूट करता येतंय? हात वर करा. या स्लाइड मध्ये तुम्हाला काय दिसतंय? तुमची दृष्टी निर्दोषपणे परिपूर्ण असते तेव्हा मी जे पाहतो ते कार्य करते यावर माझा विश्वास आहे. नाही, पिक्चर कसलं आहे प्रभूजी? पिक्चर स्लाइड मध्ये काय दिसतंय तुम्हाला? पिक्चर एक सनसेट टाइप आहे. सनसेट टाइप. हॉरिझॉन. हा, होरायझन, क्षितिज आहे आणि इकडे क्षितिज आहे. ढग दिसतायत, असं एक पिक्चर आहे. हा, तर आता जेव्हा आपण खूप लांब असतो, भक्ती करतोय पण खूप लांब असतो, तेव्हा आपल्याला कृष्णाचं हे ब्रह्मरूप दिसतं, म्हणजे त्याला ब्रह्मन म्हणतात. इकडे आपल्याला कुठेही आकार दिसत नाही, हे निराकार रूप आहे. त्याला ब्रह्म ज्योती सुद्धा म्हणतात. जे कृष्णाच्या शरीराभोवती जे तेज आहे ते आपल्याला तेज दिसतं आणि याला ब्रह्म किंवा ब्रह्मन म्हणतात. आता तुम्ही गाडी चालवता, ड्रायवेवर आहे, लांब तुम्हाला असं क्षितिज दिसतंय. आता जेव्हा आपण जरा जवळ जातो तेव्हा आता इकडे तुम्हाला काय दिसतंय? जरा जवळ गेल्यावर एक झाड दिसतंय. बरोबर, झाड एक झाड दिसतंय, झाड. दिसतंय. आता तुम्ही तुमची गाडी घेऊन एकदम झाडाच्या जवळ गेलात, हा, तर आता तुम्हाला काय दिसतंय? एक पोपट. पक्षी दिसतोय. एक पक्षी दिसतोय. तर असंच ज्याप्रमाणे आपण भक्ती करतो तेव्हा आपल्याला 3 स्तरावर आपण कृष्ण जाणू शकतो. हे जे निराकार रूप ब्रह्म किंवा ब्रह्मन रूप आहे त्या रूपामध्ये आपल्याला कृष्ण दिसत नाही, आपल्याला फक्त तेज दिसतं. जरा जवळ गेल्यावर आपल्याला दुसऱ्या टप्प्याचं दर्शन होतं, जिकडे आपल्याला समजतं की कृष्णाला आकार आहे. मग तेव्हा आपण आपल्या हृदयामध्ये असलेलं कृष्णाचं परमात्मा रूप जे आहे ते आपण बघू शकतो, जे चतुर्भुज रूप आहे. पण पूर्ण साक्षात्कार म्हणजे आपण कृष्णाचं रूप, जे श्याम सुंदर रूप आहे, ज्याच्या डोक्यावर मोराचं पीस आहे, हातामध्ये बासरी आहे, ज्याला 2 हात 2 पाय आहे, हे जे त्याचं रूप आहे हे आपण बघू शकतो. तर अशा तऱ्हेने आपण आपला असं म्हणतात ना, जसा भाव तसा देव, त्याचप्रमाणे जशी भक्ती तशी दृष्टी. मग आपली भक्ती जितकी असेल त्याप्रमाणे आपल्याला कृष्ण दिसू शकतो. आता इकडे बघा, हे जे रूप आहे हे मी तुम्हाला सांगितलं ब्रह्मन रूप आहे. इकडे कृष्ण आहे, पण कृष्णाच्या शरीराभोवती खूप तेज आहे. तुम्ही ऐकलंय का? काही काही माणसं म्हणतात कृष्ण म्हणजे काय आहे? कृष्ण म्हणजे प्रकाश आहे, कृष्ण निराकार आहे, म्हणजे ते या रूपावर आधारित बोलत असतात. मग आता जे योगी असतात ते काय करतात? खूप ध्यान करतात आणि त्यांच्या मध्ये असलेल्या परमात्म्याचं त्यांना दर्शन होतं, जो परमात्मा चतुर्भुज आहे. आता इकडे तुम्ही बघितलं. आणि मग त्याच्यानंतर जो भक्ती करतो त्याला मात्र कृष्णाचं हे जे रूप आहे या रूपाचा साक्षात्कार होतो, की ज्याच्या डोक्यावर मोरपीस आहे, हातात बासरी आहे, हे श्याम सुंदर रूप आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिः धीरस्तत्र न मुह्यति. त्याची पूजा माताजींनी हे केलेलं रेझन केलं. हा चालेल. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. आता अर्जुनाचं पहिलं कारण होतं, हे माझे स्वजन आहेत, मी यांना मारू शकणार नाही. आणि आता कृष्ण त्याला ज्ञान देत आहे. कुठलं ज्ञान? आत्म्याचं ज्ञान. कृष्ण अर्जुनाला आता सांगतोय की अर्जुना, आता तू जे म्हणतोयस की मला सर्वांबद्दल करुणा आहे, ही करुणा तू चुकीच्या डायरेक्शनला तू अप्लाय करतोयस. आता तुम्ही मला सांगा, एखादा माणूस नदीमध्ये बुडतोय तर आणि तुम्हाला चांगलं पोहायला येते, तर तुम्ही काय कराल? आता त्या माणसाने चांगला सूट घातलाय, सोन्याचं घड्याळ घातलंय, तर तुम्ही कोणाला वाचवाल? तुम्ही असं म्हणाल का की हा माणूस बुडतोय तर बुडू दे, पण मी याचं सोन्याचं घड्याळ आणि त्याचा सूट जो अगदी किमती आहे तो बाहेर काढीन पहिल्यांदा, असं म्हणाल का तुम्ही? नाही. नाही म्हणणार का? कारण तुम्हाला ज्ञान आहे. जीव वाचवायचा आहे. आता इकडे ज्याप्रमाणे तुम्ही काही झालं तरी त्या माणसाला वाचवाल, त्याचं घड्याळ त्याचं सूट गेला तरी चालेल, पण माणसाला वाचवाल. त्याचप्रमाणे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की आपण हे शरीर नाहीच आहे, आपण आत्मा आहोत, आणि तू इतका शरीराचा विचार कशाला करतोयस? आणि आत्मा जो आहे तो एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात जातो, त्याचं नित्य स्थलांतर होतच आहे, त्याच्यामुळे तू या शरीराचा विचार करू नकोस. मग आता इकडे आता सुद्धा आपल्या शरीरामध्ये आपलं स्थलांतर चालू आहे. बघा, तुम्ही 2 महिन्याचे असताना किंवा छोटे बाळ असताना तुमचं शरीर वेगळं होतं, आता तुमचं शरीर वेगळं आहे. त्या परत 2 महिने बाळाच्या शरीरात तुम्ही प्रवेश करू शकता का? तुम्ही करू शकत नाही. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की आत्म्याचं स्थलांतर हे होतच राहतं, त्यांनी तू गोंधळून जाऊ नकोस. आता पुढे कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की आत्मा जो आहे हा अमर आहे. इकडे बघा, त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलं की हे आत्म्याचं स्थलांतर चालू असतं, आणि जेव्हा शरीर जे आहे ते खूप म्हातारं होतं आणि खूप त्याच्यामध्ये राहणं आता आत्म्याला अवघड जातं, तेव्हा अशा परिस्थितीत ते शरीर सोडून आत्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. आता पुढे ऐकूया आपण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. आता इकडे या महाभारताच्या युद्धात अनेक घातक, प्राणघातक अस्त्रे शस्त्रे यांचा वापर केला होता. म्हणून इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की अर्जुना, तुला असं वाटतंय का की तुझ्या या प्राणघातक शस्त्रास्त्रांनी आत्मा मरणार आहे? नाही, आत्मा तर अमर आहे.
मग इकडे तो कुठल्याही शस्त्राद्वारे त्याचे तुकडे करता येत नाही, अग्नीने आत्म्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही आणि वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. तर आत्मा हा मरणार नाहीये आणि तुला असं वाटतंय तू कोणाला मारू शकतोस, परंतु तू हा आत्मा अमर आहे. मग आता आत्म्याचे गुण सांगितल्यानंतर अर्जुन म्हणतो कृष्णाला, ठीक आहे तू मला हे सगळं सांगतोयस, पण एकदा हे शरीर गेलं, आत्मा हे शरीर सोडून गेला, तर मला माझे आजोबा, माझे गुरु हे परत दिसणार नाहीयेत. मग तेव्हा कृष्ण अर्जुनाला सांगतो, हा श्लोक आता नाहीये पण मी तुम्हाला सांगते. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो अनित्यस तांतितिक्षस्व भारत. म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो की मला माहितीये तुला दुःख होणार आहे, पण तू सहन कर. ज्याप्रमाणे उन्हाळा आणि हिवाळा हे जे ऋतू एका पाठोपाठ एक असतात ते आपण सहन करतो, त्याचप्रमाणे तू हे दुःख जे आहे हे तू सहन कर. म्हणजे इकडे कृष्ण कुठेही म्हणत नाहीये की अर्जुन तू दुःखी झालास ना, तू हे नाही चालेल तू यांना मार. नाही, कृष्णालाही माहिती आहे की हे अर्जुनाला दुःख होणार आहे, म्हणून तो सांगतोय अर्जुनाला की तू सहन कर. ज्याप्रमाणे हिवाळा उन्हाळा हे चक्र चालूच राहतं, त्याचप्रमाणे हे सुद्धा सुख आणि दुःख हे चक्र चालू राहतं आणि तू सहन कर हे दुःख. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवाच्य वादांश्च बहुन् वदिष्यन्ति तमाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास, याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय, अर्जुना तू दुसऱ्यांचा इतका विचार करू नकोस, तू स्वतःला विसरू नकोस. आता अर्जुन इकडे कृष्ण इकडे अर्जुनाच्या सायकोलॉजीवर तो त्याला प्रिस्क्रिप्शन देत आहे. आता अर्जुन एक क्षत्रिय आहे, म्हणजे इकडे बघा एक जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असतो त्याला सायकोलॉजिकल व्ह्यू पॉइंट सुद्धा आपल्या भक्ताचा माहित असतो, म्हणून तो असा बोलू शकतो. आता इकडे अर्जुन क्षत्रिय आहे. क्षत्रिय कसे असतात, त्यांना राग पटकन येतो, त्यांना अपमान सहन होत नाही. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय, अर्जुना ठीक आहे तुला युद्ध करायचं नाहीये, तुला जंगलात जाऊन राहायचंय. आता अशा तऱ्हेने तू युद्ध सोडून गेलास तर तुझे जे शत्रू आहेत ते असं म्हणणार आहेत का की अर्जुनामध्ये खूप करुणा आहे, अर्जुन खूप मोठा भक्त आहे आणि करुणेपोटी तो हे युद्ध करू शकला नाही, असं कोणीही तुझ्याबद्दल बोलणार नाही. कृष्ण सांगतो अर्जुनाला सगळे असंच म्हणणार आहे की अर्जुन हा भित्रा आहे, अर्जुन घाबरला, युद्धातून त्यांनी पलायन केलं आणि अशा तऱ्हेने ते बोलतील, तुझी निंदा करतील की तुला हा अपमान सहन करू शकणार नाही. आणि जेव्हा तू जंगलामध्ये जाशील सगळं सोडून, तुझ्या मनामध्ये या अपमानाबद्दलचे विचार एकसारखे येऊ लागतील, मग तू काय करणार आहेस तुझ्या मनाचं,
तू काय करू शकशील? हा अपमान तर तू काही घेऊ शकणार नाहीस. तर अर्जुना, या सर्वांमध्ये तू स्वतःला विसरू नकोस. बघा, कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे आपण स्वतःकडे कनेक्ट होत असतो. कृष्ण कुठेही सांगत नाहीये इकडे की तुम्ही तुमची ड्युटी करू नका, तुम्ही घरी बसा आणि जप करा. नाही, कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू तुझी ड्युटी केलीच पाहिजे. आणि आपल्याला इकडे एक समज असते, कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे काय? आपण आराम खुर्चीवर बसायचं, जपमाळ घ्यायची आणि जप करत बसायचं. आपली सगळी रिटायरमेंट झाली, आपली सगळी कर्तव्ये पार पडली की तुम्ही जपमाळ घ्या आणि जप करा. नाही, इकडे कुठेही कृष्णाने सांगितलेलं नाहीये अर्जुनाला की तू तुझी ड्युटी सोड. इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो की या सर्वांमध्ये तू स्वतःला विसरू नकोस. तू जर शत्रूनी तुझा असा अपमान केला तर तू ते सहन करू शकणार नाहीस. हरे कृष्ण माताजी, मी येते. चालेल चालेल. हा श्लोक माताजी आहे का? मला सांगा. हो हो आहे ना, वाचा. ओके, हा मी वाचून जाते. हतो वा प्राप्स्यसे स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. माताजी मी येते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. आता आपण दुसरं कारण अर्जुनाचं त्याच्यावर कृष्णाचं उत्तर काय आहे हे ऐकतोय. अर्जुनाने सांगितलं आनंद नाही. कृष्णाने काय सांगितलं? अर्जुना, दोन्ही आनंद आहे. समजा जर तू युद्ध करता करता तू ठार झालास तर मग काय होईल? अशा वेळेला तुला वीरगती प्राप्त होईल. तू स्वर्गामध्ये जाशील आणि तिकडे आनंद उपभोगशील. आणि इकडे हे बघा, ही स्लाइड दाखवली. आणि समजा जर तू युद्ध जिंकलास तर पूर्ण पृथ्वीचा तू सम्राट होशील. म्हणजे तू ठार जरी झालास, युद्ध हरलास तरीही आनंद आहे, कारण तुला उच्च ग्रहांवर आनंद उपभोगायला मिळेल. आणि पृथ्वीवर तू जिंकलास तरी देखील आनंदच आहे, तू पृथ्वीचा सम्राट होशील. म्हणजे दोन्हीत आनंद आहे. तर बघा, गुरु जो असतो तो कसा बोलतो? आपले जे विचार आहे या आपल्या ज्या संकल्पना अशा फिक्स्ड आहेत त्याच्यावर गुरु बरोबर वार करतो आणि आपल्या मनाचं रूपांतर करतो. जे आपण बघू शकत नाही ते आपल्याला आपला गुरु दाखवतो. बघा, इकडे अर्जुनाला कृष्ण सांगतोय की तू युद्ध कर. वेगवेगळ्या तऱ्हेने सांगतोय. हे जे इकडे कृष्ण सांगतोय की दोन्ही ती आनंद आहे तुला, तू युद्ध कर. याला कर्मकांड म्हणतात. कर्मकांड म्हणजे काय? तर आपण जेव्हा कुठलंही आपल्याला कुठली इच्छा असेल त्या इच्छा पूर्तीसाठी जेव्हा आपण देवाकडे जातो तेव्हा त्याला म्हणतात कर्मकांड. म्हणजे आपण ते कर्म का करतो, तो जप का करतो? का आपल्याला काहीतरी हवं असतं, त्याला कर्मकांड म्हणतात. आता पुढचं आपण ऐकूया. मी श्लोक हा वाचते. नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्णा. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. तर आता इकडे सांगितलंय भक्ती योगामध्ये जेव्हा आपण काही कर्म करतो त्यामध्ये कधीच कोणाचं नुकसान झालेलं नाही. उलट आपण थोडस जरी काहीतरी केलं, स्वल्पम
स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. आपण मोठ्या भयापासून आपण वाचतो. आता इकडे तुम्ही मला हात वर करा आणि सांगा की मनुष्य जीवनामध्ये किंवा मानव जीवनामध्ये किंवा तुम्हाला काय वाटतं इकडे जे भय म्हणजे आहे किंवा भय म्हणजे काय मानव जीवनामध्ये? कोण सांगणार आहे? भय म्हणजे काय? भय म्हणजे भीती. पण कोणतं भय असतंय या मृत्यू. जीवनामध्ये? मृत्यू. जयानंद प्रभूजी बोला. मॅम आता भय भरपूर आहे. कुणाला जीवाचं भय, कुणाला आपल्या नातलग दूर जाण्याचं भय, कुणाला संपत्ती कमी होण्याचं भय. बरोबर आहे. तर ही वेगवेगळी तऱ्हेचे हे जे भय आता तुम्ही मला सांगितले हे मानव जीवनाचे भय आहे. पण श्रील प्रभुपादांनी सांगितलंय मानव जीवनाचं सर्वात मोठं भय म्हणजे हे जे जीवन आपल्याला मिळाले या जीवनातून आपलं पशु योनीमध्ये जेव्हा पतन होतं त्याला मानव जीवनाचं महान भय म्हटलेलं आहे. म्हणजे हे जे आपल्याला मानव शरीर दिलेला आहे, हा जो जन्म दिलेला आहे हा अत्यंत दुर्लभ आहे. आणि हे जे मानव जीवन आहे हे याच जीवनात आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते आणि आपण आपली उन्नती करू शकतो. पण ते आपण तसं न करता जेव्हा आपण आपल्या इंद्रिय तृप्तीच्या मागे लागतो आणि जेव्हा आपण कृष्णाकडे जात नाही तेव्हा खूप मोठा धोका असतो की आपलं पशु योनीमध्ये पतन होऊ शकतं. आणि तेच त्यांनी सांगितलंय की तुम्ही थोडं जरी केलं, थोडी जरी भक्ती केली, स्वल्पम अपि अस्य धर्मस्य, तर तुम्ही मोठ्या भयापासून तुमचं संरक्षण होतं. आता इकडे त्यांनी दाखवलंय बघा, हनुमानाने काय केलं, लंकेला आग लावली. तर त्यांनी हे जे कर्म केलं तर आपल्याला असं म्हणता येईल की त्याचं आणि रावणाचं काहीतरी झालं होतं. परंतु त्यांनी पूर्ण लंकेला आग का लावली हे भौतिक दृष्टिकोनातून तुम्ही बघितलं तर हे योग्य नाहीये. पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून तुम्ही बघितलं तर हा भक्तीचा उच्च स्तर आहे. आता इकडे विभीषणाने रामाला सांगितलं, प्रभू रामचंद्रांना सांगितलं की रावणाला कसं मारायचं. विभीषण हा राम भक्त होता पण तरीही त्यांनी तो एका तऱ्हेने देशद्रोही सुद्धा होता. म्हणजे त्यांनी रावणाच्या विरुद्ध तो गेला आणि त्यांनी सगळं जे काय ज्या सिक्रेट्स होत्या त्या रामाला सांगितल्या आणि त्याच्यामुळे प्रभू रामचंद्र ते युद्ध जिंकू शकले. तर जेव्हा विभीषणाने हे सांगितलं तेव्हा सुद्धा हा भक्तीचा उच्च स्तर मानला गेलेला आहे, तो रामाकडे आला. तर अशा तऱ्हेने जेव्हा एखादा माणूस भक्ती करतो तेव्हा भक्तीमध्ये त्याचं रक्षणच होतं, त्याचं नुकसान कधीच होत नाही. म्हणजे असं आहे का आपण भक्ती करतोय म्हणजे आपल्याला कुठलंही कर्म करता येईल असं आहे का, किंवा कुठलीही पाप कर्म आपल्याला करता येईल नाही. त्याला 3 चेक पॉइंट्स आहेत, गुरु, साधू आणि शास्त्र. गुरुनी सुद्धा हो म्हटलं पाहिजे, साधू म्हणजे एखादा प्रगत भक्त त्यांनी सुद्धा हो म्हटलं पाहिजे आणि शास्त्रांनी सुद्धा हो म्हटलं पाहिजे. तेव्हाच ते कार्य आपण करू शकतो. आता कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे असं आहे का की कोणी येऊन तुम्हाला काहीही करू शकेल आणि तुम्ही गप्प बसायचा, माळ घ्यायची आणि जप करत बसायचा. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की 6
आक्रमक असतात, 6 अग्रेसर्स किंवा त्यांना संस्कृतमध्ये आतताई म्हटले, की हे असे जर आक्रमकांनी किंवा अशा लोकांनी जर तुमच्यावर वार केला तर मात्र तुम्ही त्यांना उत्तर दिलं पाहिजे. मग ते 6 आतताई किंवा आक्रमक कोण आहे? ज्यांनी दुसऱ्यांच्या घराला आग लावलेली आहे, ज्यांनी दुसऱ्यांवर शस्त्रांनी प्रहार केलेला आहे, ज्यांनी दुसऱ्यांना विष दिलेलं आहे, दुसऱ्याच्या बायकोचं हरण केलेलं आहे, दुसऱ्याची संपत्ती जी आहे खोट्या मार्गाने हडप केलेली आहे आणि दुसऱ्यांची जी जागा आहे त्या जागेवर कब्जा केलेला आहे. तर असे जी लोक करतात, हे जे आक्रमक करतात, या 6 विरुद्ध तुम्ही ज्याप्रमाणे ज्या देशात आहात तिकडे जो कायदा चालू आहे याप्रमाणे तुम्ही त्यांना उत्तर देऊ शकता, त्यांना लढा देऊ शकता. तर हे जे 6 आतताई आहे यांच्या विरुद्ध आपल्याला लढा दिला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने चौथं कारण सांगितलं होतं की पारिवारिक परंपरा नष्ट होतील, त्यासाठी कृष्णाने उत्तर दिलंय, मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हे आपण 3ऱ्या अध्यायात शिकणार आहोत. पण आता इकडे बघा ही स्लाइड दाखवलेली आहे. वृंदावनात असताना सगळे वृंदावन वासी इंद्राची पूजा करायचे. तर कृष्णाने सांगितलं सर्वांना, तुम्ही इंद्राची पूजा करू नका, तुम्ही गोवर्धनाची पूजा करा. आणि असं म्हटल्यामुळे इंद्राला खूप राग आला आणि अतिवृष्टी झाली तिकडे. त्यांनी खूप पाऊस पाडवला इंद्राने आणि असं झाल्यामुळे खूप पूर आला, घरी पाणी शिरलं आणि कुठे जागा नव्हती उभं राहिला. तेव्हा कृष्णाने काय केलं? कृष्ण कोण आहे? कृष्ण भगवान आहे आणि त्याचं मुख्य कार्य म्हणजे काय? लोकांचं रक्षण करणं आणि आपल्या भक्तांचं तर कृष्ण रक्षण करतोच. मग इकडे कृष्ण असं म्हणाला, माझी ड्युटी मी करणार नाही, असं जर कृष्ण म्हणाला असता तर हा पूर्ण ग्रहलोक नष्ट झाला असता. त्यांनी सुद्धा त्याचं नियत कर्म केलं. कुठलं कर्म? भक्तांचं संरक्षण करण्याचं कर्म कृष्णाने केलं. प्रत्येक जण जेव्हा आपापली ड्युटी करतं तेव्हा समाजामध्ये शांती, आनंद आणि धर्म नांदतो. आणि प्रत्येकाने जेव्हा जो आपला ड्युटी करत नाही तेव्हा मात्र अर्जुनाला जो प्रश्न होता की अवांछित लोकसंख्याचा वाढ होईल, तर इकडे कृष्ण सांगतो असं अजिबात होणार नाही. प्रत्येक जण जेव्हा आपापली ड्युटी करतो तेव्हा समाजामध्ये शांती, आनंद नांदतो. हरे कृष्ण. हा, आता मी वाचते. कुमुद माताजी नाही आहेत ना. व्यवसायात्मिका बुद्धी एके कुरु नंदना, बहुशाखा हि अनंताश्च बुद्धयो अव्यवसायिनाम. हरे कृष्णा. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. आता बघा, अर्जुन हा द्रोणाचार्यांचा पट्ट शिष्य होता. का पट्ट शिष्य होता? तुम्हाला ही गोष्ट माहितीच आहे की एकदा झाडावर त्यांनी पक्षी ठेवला होता द्रोणाचार्यांनी आणि सर्व त्यांच्या शिष्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला नेम धरायचा आणि या पक्षाचा डोळा मारायचा.
पण त्या अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. तुम्हाला काय काय दिसतंय? तर प्रत्येक जण आले, आम्हाला आकाश दिसतंय, झाड, पानं, फळं, फुलं आणि हा पक्षी दिसतोय. आणि द्रोणाचार्य आला, द्रोणाचार्यांनी सांगितलं हे तर सगळं मला दिसतंय आणि गुरु मला तुम्हीही दिसत आहात. मग अर्जुनाला विचारलं, अर्जुनाने सांगितलं की मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय, दुसरं काही नाही. तेव्हा त्यांनी अर्जुनाला सांगितलं की बाण उचल आणि नेम धर. असा हा अर्जुन होता, इतका एकाग्र आणि फोकस्ड होता. पण आता काय झालंय अर्जुनाला सगळं काही पाहिजे. त्याला कृष्णाचं ऐकायचंही आहे, त्याला स्वजनांना मारायचंही नाही आहे, त्याला त्याचं राज्य सुद्धा हवंय. मग आता इकडे द्रोणाचार्यांनी सांगितलंय तुझ्या बुद्धीला अनंत शाखा फुटलेल्या आहेत आणि अनंत शाखा फुटल्यामुळे तुझं मन जे आहे ते गोंधळून गेलेलं आहे. निश्चित काय पाहिजे? तुझं मन जे आहे ते निर्णय घेऊ शकत नाही आहे. तर आपल्याला सुद्धा असंच असताना आपण कृष्णाकडे जातो, पण आपल्याला आपल्या भोवतालचा जो भौतिक पसारा असतो त्यामधला सुद्धा आनंद लुटायचा असतो, कृष्णाकडेही जायचं असतं. तर अगदी आपली बुद्धी सुद्धा, आपल्या बुद्धीला अनंत शाखा फुटलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अनंत शाखा फुटल्यामुळे आपण सुद्धा कृष्णाकडे जेव्हा आपण जप करतो तेव्हा आपण सुद्धा एकाग्र होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 54. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो कसा बसतो आणि कसा चालतो? हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की तुझी बुद्धी जी आहे त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहेत. मग अर्जुन कृष्णाला विचारतो, ठीक आहे, मग ज्याची बुद्धी एकाग्र आहे, एकदम फोकस्ड आहे, असा जो माणूस असतो तो कोण आहे आणि तो कसा बोलतो, कसा बसतो, कसा चालतो? म्हणजे थोडक्यात या माणसाबद्दल, ज्याची बुद्धी एकाग्र आहे त्याच्याबद्दल मला सांग. आता आपण ऐकूया. मी आता श्लोक म्हणते. प्रजहाति यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांताचं समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. तर मग आता इकडे कृष्ण आहे तो उत्तर देतो की असा माणूस ज्याचं मन एकाग्र असतं त्याला स्थितप्रज्ञ मुनी म्हणतात. आता एकाग्र, पण एकाग्र कोणावर? एकाग्र मन कृष्णावर ज्याचं असतं त्याला स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि हा जो स्थिताधीर मुनी असतो त्याला पूर्ण तो ज्ञानी असतो. ज्ञान असल्यामुळे तो आपल्या सर्व इंद्रिय इच्छांचा त्याग करतो. बघा, हा मानव जीवन, परत मी तुम्हाला सांगते, अत्यंत दुर्लभ आहे. आता समजा जर मी तुम्हाला एक विमान दिलं, तर त्या विमानाचा उपयोग तुम्ही कसा कराल मला सांगा बरं. अनम्यूट करा आणि सांगा किंवा हँड रेस करा. विमानाचा उपयोग तुम्ही कसा कराल? लवकरात लवकर एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. तुम्ही ते विमान आकाशात उडवाल की तुम्ही त्यावरून चालवाल?
आकाशात उडवणार. आकाशात का? कारण त्या विमानामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे. ते त्या विमानाची रचना मुळी आकाशात उडण्यासाठीच केलेली आहे, रस्त्यावर चालण्यासाठी नाही. त्याचप्रमाणे आपला हा जो मानव आपलं शरीर आहे त्याच्यामध्ये तितकं पोटेन्शियल आहे, तितकी क्षमता आहे की ते कृष्णाची प्राप्ती करू शकतं. पण आता आपण काय करतोय? आपण हा जो जन्म आहे कृष्ण प्राप्ती न करता आपण आपल्या इंद्रियांची तृप्ती करत बसलेलो आहे आणि त्याच्यामुळे काय होत आहे? आपलं पतन व्हायची तर शक्यता खूपच जास्त आहे. आणि त्याशिवाय इकडे आता बघा, इकडे त्यांनी सांगितलंय की हा जो सीताधीर मुनी आहे हा सर्व प्रकारच्या इंद्रियांचा त्याग करतो. हा का त्याग करू शकतो? आपण का त्याग करू शकत नाही? कारण त्यांनी कृष्ण प्रेम जे काय आहे ते अनुभवलेलं आहे आणि त्या तुलनेमध्ये हे जे इंद्रियांकडून जी आपल्याला तृप्ती मिळते ती अतिशय तुच्छ आहे हे त्यांनी जाणलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या ज्ञानामुळे तो इंद्रियांचा त्याग करतो आणि आपल्याला सुद्धा तसं करायचंय. आपण तडजोड केली पाहिजे. कुठे तडजोड केली पाहिजे? ठीक आहे, माझ्या इंद्रियांची तृप्ती नाही झाली चालेल, पण अध्यात्मामध्ये आपला जो जॉब करतोय त्याच्यामध्ये थोडी सुद्धा तडजोड केली नाही पाहिजे. आपला जो जॉब आहे, आपलं नामस्मरण आहे ते आपण सेंटरमध्ये ठेवलं पाहिजे आणि त्याच्या भोवती आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या मांडल्या पाहिजे, त्याच्यामध्ये तडजोड नाही. तर हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा आपला जो मानव जन्म आहे तो आपण ज्याप्रमाणे विमान जे आहे ते आकाशात उडू शकतं, आपण सुद्धा कृष्ण प्राप्ती करू शकतो. आता जे श्लोक वाचायचा बाकी आहे का वाचू? वाचला. इकडे बघा, त्यांनी प्रल्हाद महाराज दाखवलेले. प्रल्हाद महाराज कसे होते? त्यांचं आयुष्य जे होतं ते रोज हिरण्यकश्यपू म्हणजे प्रल्हादचे वडील हे असुर होते, ते रोज त्या मुलाच्या प्राण मी या मुलाचा प्राण कसा घेऊ याच्यावर ते बेतलेले होते. पण एवढं असताना सुद्धा जो सीताधीर मुनी असतो, इकडे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिले, कसे होते? शांत होते. त्यांना एक पक्क माहित होतं की या विषारी सापानी, या घातक शस्त्रांनी, अस्त्रांनी काय होणार आहे? मला काहीच होणार नाहीये, हे आत्म्याला काहीही करू शकत नाही. आणि जो माझ्यामध्ये स्थित असलेला परमात्मा आहे तोच या सर्वांपासून माझं रक्षण करू शकेल. तर ते आत्मिक स्तरावर होते, आपण शारीरिक स्तरावर आहोत. त्याच्यामुळे आपल्याला जरा काही कुठे लागलं, बरं नसेल तर आपण डॉक्टरकडे जातो. आपण अशा लोकांची कॉपी केली नाही पाहिजे, परंतु त्यांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण आचरण केलं पाहिजे. आणि दुसरे सीताधीर मुनी म्हणजे आता हे बघा, इकडे आगीमध्ये भक्त प्रल्हादांना हिरण्यकश्यपूंनी बसवलं तरी त्यांचं ज्ञान इतकं होतं की हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आत्मिक स्तरावर असल्यामुळे आणि सदैव कृष्णाशी कनेक्टेड असल्यामुळे अग्नी जी पंचमहाभूतापैकी एक पंचमहाभूत अग्नी आहे, जी कृष्णाचीच शक्ती आहे, हे आपण 7व्या अध्यायात शिकणार आहोत. ही अग्नी सुद्धा कृष्णाला काही करू शकली नाही, भक्त प्रल्हादाला काही करू शकली नाही, कारण या सगळ्यांचा कंट्रोल जो आहे तो कृष्णाकडे होता. आणि दुसरे सीताधीर मुनी म्हणजे श्रील प्रभुपाद. त्यांनी अमेरिकेला गेले, तिकडे त्यांनी हिप्पी जे लोक होते त्यांच्या बरोबर राहिले, ज्या लोकांना कृष्णाबद्दल काही माहित नव्हतं, ज्यांच्यावर जे संस्कार विहीन लोक होते, काही संस्कार नव्हते,
संस्कार रहित ते दारू प्यायचे, सिगरेट ओढायचे, नॉनव्हेज खायचे, त्यांचे गर्लफ्रेंड्स बॉयफ्रेंड्स होते. अशा लोकांमध्ये राहून त्यांनी कृष्णाचं ज्ञान दिलं इतकं की ते पहिल्यांदा जे राहत होते बॉस्टन मध्ये राहत होते, ज्यांच्या घरी राहत होते, तिकडे त्या ज्या बाई होत्या त्या रोज नॉनव्हेज करायच्या. शिला प्रभुपाद आपलं जेवण वेगळं करायचे आणि ते जेवण मग त्याच्यानंतर ते फ्रीज मध्ये ठेवायचे. ते फ्रीजच्या बाजूलाच चिकन, मटण किंवा दुसरं डक मीट किंवा हरणाचं मीठ असे वेगवेगळे तऱ्हेचे जिन्नस ते ठेवायचे. तरी सुद्धा ते डगमगले नाही. हे सर्व त्यांनी सहन केलं आणि त्यांनी इस्कॉन मंदिराची स्थापना केली आणि सर्वांना ज्ञान दिलं. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्ष उल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यांच्यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे तुम्ही बघितलं स्थिताधीर मुनी जो असतो त्याचं मन कसं असतं, अगदी पॉइंटर असतो, जरा इकडे इकडे जात नाही, एकदम स्थिर असतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते त्याचप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. आता बघा, हे कासव जे आहे, समजा जर एक हिंस्र प्राणी त्या कासवाच्या समोर आला, ते कासव काय करतं, आपले अवयव पटकन आतमध्ये घेतं. अगदी त्याचप्रमाणे स्थिताधीर मुनी असा असतो. तो इंद्रिय विषय जिकडे असतात तिकडनं तो बाहेर पडतो. जिकडे आता तुम्हाला एक गंमत म्हणजे एक प्रश्न सांगते, प्रश्न विचारते की समजा जर आपण रस्त्यावर चाललो आहोत आणि खूप खूप गरमी आहे आणि तिकडे एक साप आहे आणि मी तुम्हाला सांगितलं तो साप घ्या आणि तुमच्या गळ्यामध्ये घाला. साप गळ्यामध्ये घातल्यावर काय होईल, तुमच्या अंगाला खूप थंड वाटेल. तुम्ही कराल का मी सांगितलं असं तर? सांगा बरं, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? नाही. नाही. मग तुम्ही का नाही करणार तसं? मी सांगेन अहो तुम्हाला खूप थंड वाटेल ना, साप घाला तुम्ही गळ्याभोवती. काय म्हणाल तुम्ही? देवीदास प्रभूजी अनम्यूट करा. भय वाटेल. देवीदास भय वाटेल. कदाचित तो साप विषारी असेल. तुम्ही म्हणा नाही बा आम्ही काही झालं तरी हे करणार नाही. अगदी त्याचप्रमाणे हा स्थिताधीर मुनी ओळखतो इंद्रियांचे विषय जे आहेत ते म्हणजे डेंजर आहेत. इकडे काही झालं तरी मी जाणार नाही आणि त्याचे अवयव तो आत ओढून घेतो. एकदा श्रील प्रभुपाद एक प्रसंग सांगते. कलकत्त्यामध्ये होते आणि एकदा ते रस्त्यावरून चालत होते तेव्हा त्यांचा मित्र दिसला त्यांना आणि तो मित्र त्यांचा गाडीमध्ये होता आणि मित्राबरोबर त्या मित्राची बायको आणि मुलंही होती. आणि या मित्रांनी श्रील प्रभुपादांना सांगितलं की आता तुम्ही माझ्या बरोबर चला, आपण पिक्चर बघायला जाऊया, सिनेमा बघायला जाऊ. तर श्रील प्रभुपाद म्हणाले की नको. त्यांनी खूप कारणं सांगितली पण या मित्रांनी ऐकलंच नाही आणि जोर करून जणू काही श्रील प्रभुपादांना गाडीतच टाकलं
आणि मग ते सगळे गेले. सिनेमा थिएटर आलं, यांनी गाडी पार्क केली आणि पार्क केल्याबरोबर श्रील प्रभुपादांनी तिकडनं धूम ठोकली. त्यांनी मित्राला सांगितलं मी काही झालं तरी सिनेमा बघणार नाही आणि तिकडनं ते पळून गेले. तर अगदी त्याप्रमाणे स्थिताधीर मुनी असतो तो इंद्रिय विषयांपासून खूप लांब जातो. त्याला माहितीये की इंद्रियांचे विषय म्हणजे डेंजर आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही मला म्हणाला की तुम्ही साप गळ्यात घालणार नाही, तुम्हाला ज्ञान आहे, आणि हे तुम्ही कधी होऊ शकता स्थिताधीर मुनी, जेव्हा तुम्हाला ज्ञान मिळतं तेव्हा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषोपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. तर आता इकडे एक ब्राह्मण होता आणि तो चैतन्य महाप्रभूंना सांगत होता की मी माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी किती कष्ट केले, मी नोकरी केली आणि खूप कष्ट केले आणि तरीही माझ्या इंद्रियांची तृप्ती होतच नाहीये. आणि मी एवढं काम करून देखील माझी जी इंद्रिय आहेत त्यांना माझी कीव येत नाहीये, त्यांना अनेक गोष्टी पाहिजेत, त्यांना समाधानच मिळत नाहीये. मग हे समाधान त्यांना का मिळत नाहीये? कारण इंद्रिय तृप्तीसाठी हा माणूस चुकीच्या ठिकाणी गेलेला आहे. समजा जर तुम्हाला तहान लागली आहे आणि अथांग समुद्र आहे आणि तिकडे पाणी, केवढं पाणी दिसतंय, तर आणि बाजूला जरा काही अंतरावर विहीर आहे, तर तुम्ही कुठे जाल? निश्चितच विहिरीकडे जाल, कारण समुद्राकडे जाऊन सुद्धा तुमची इंद्रिय तृप्ती होणार नाही. जरी अथांग समुद्र असेल, केवढं पाणी जरी दिसलं, तरी एक थेंब जरी तुम्ही पाणी घेतला तरी देखील तुमची तृप्ती होणार नाही. तर अगदी त्याप्रमाणे हा जो ब्राह्मण आहे तो चैतन्य महाप्रभूंना सांगतो की मी किती प्रयत्न केले माझ्या इंद्रियांची तृप्ती करायला, पण तरी तृप्ती होत नाहीये आणि प्रयत्न करून, कष्ट करून देखील ही जी इंद्रिय आहेत ना, यांना माझी कीव येत नाहीये. त्यांना आणि पाहिजे, आणि पाहिजे. ते जे आणि पाहिजे या ज्या इच्छा आहेत ना, याला काम म्हणतात. काम हे असं असतं की ते कधीच काम तुमचं कधीच तृप्त होऊ शकत नाही. तुम्हाला एक इच्छा पूर्ण झाली, दुसरी इच्छा उत्पन्न होते, दुसरी झाली, तिसरी, असंख्य इच्छा निर्माण होतात एका इच्छेपासून. म्हणून चैतन्य चरितामृत मध्ये श्रीला कृष्णराज कविराज गोस्वामी यांनी काम म्हणजे काय हे सांगितलंय. आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम, म्हणजे स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती जे आहे त्याला काम म्हटलंय. आणि कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम प्रेम, म्हणजे जेव्हा आपण कृष्ण इंद्रिय तृप्तीसाठी जे काय करतो त्याला प्रेम म्हटलं जातं. तर अशा तऱ्हेने इकडे आता कृष्णाने सायंटिफिकली सांगितलंय की जेव्हा आपल्याला इच्छा उत्पन्न होतात आणि त्या इच्छा पुरवण्याच्या पाठीमागे जेव्हा आपण जातो तेव्हा आपलं पतन कसं होतं, त्याला 8 स्टेप फॉल डाऊन म्हटलेलं आहे बरं का. आता इकडे त्यांनी सांगितलंय पहिल्यांदा प्रथम माणूस चिंतन करतो. आता त्यासाठी त्यांनी उदाहरण दिलंय या स्लाइडमध्ये, एक मुलगा आणि एक मुलगी. हा जो मुलगा आहे त्याला ही मुलगी आवडलेली आहे आणि त्या मुलीला सुद्धा हा मुलगा आवडलाय. आता दोघेही हे करतात,
मनामध्ये विचार करतायत. हा मुलगा म्हणतो हिचा आवाज किती मधुर आहे, किती चांगली मुलगी आहे, किती सुस्वभावी आहे. आणि ही मुलगी सुद्धा विचार करते की मुलगा हा किती प्रेमळ आहे आणि किती मदत करणारा आहे. असा जेव्हा मनामध्ये आपण चिंतन करायला लागतो, त्याच्या पुढची स्टेप म्हणजे आसक्ती, म्हणजे अटॅचमेंट. तेव्हा या मुलाला वाटतं आणि त्या मुलीला एकमेकांबद्दल आसक्ती जेव्हा वाटते, तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण काही काळ एकमेकांबरोबर घालवावा. आणि मग ते रोज भेटतात. रोज भेटल्यानंतर मग ते जे ती जी आसक्ती आहे त्याचं जे रूपांतर होतं ते कामामध्ये होतं. आता यांचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर सुद्धा इच्छा संपतच नाही. त्या मुलाला असं वाटतं या मुलीने असं वागावं, असे कपडे घालावे, असा स्वयंपाक करावा, अशी नोकरी करावी, असं माझ्याकडे बोलावं. तर या ज्या इच्छा, आणि त्या मुलीला सुद्धा मुलाबद्दल तेच वाटतं. जेव्हा इच्छा या पूर्ण होत नाही, सगळ्या इच्छा पूर्ण होत नाही, जेव्हा इच्छा पूर्ण होत नाही, एक जरी इच्छा पूर्ण नाही झाली की काय उत्पन्न होतो? क्रोध. दोघांची एकमेकांबरोबर भांडणं होऊ लागतात. आणि क्रोध उत्पन्न झाल्यावर आता आपण पुढे बघूया काय होतं. हरे कृष्ण. क्रोधात् भवति सम्मोहः, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः, बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धी नाश होतो, आणि बुद्धी नाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधःपतन अंधकूपात पतन होते. हरे कृष्ण. म्हणजे आता राग आलेला आहे. राग आल्यावर काय होतं? तुमची स्मृती कशी होते? भ्रमित होते. आपण गोंधळून जातो. कसं वागायचं, काय वागायचं हे आपल्याला, आपली सतसत विवेक बुद्धी आहे ती निघूनच जाते. आणि जेव्हा अशा वेळेला इकडे आपल्या पारिवारिक हिंसाचार जो आहे किंवा डोमेस्टिक व्हायलन्स जो आहे या स्टेजला चालू होतो. आणि मग अशी बुद्धी जेव्हा आपली स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धीचा नाश होतो. आणि बुद्धीचा नाश जेव्हा होतो तेव्हा माणूस या भौतिक सागरामध्ये डुबून जातो. तर अशा तऱ्हेने आपलं अधपतन होतं आणि आपण भौतिकातच राहतो. आता इकडे या 8 पायऱ्या दाखवलेल्या आहे ज्यांनी आपलं पतन होतं. पहिल्यांदा इंद्रिय वस्तूंचं आपण चिंतन करतो. मग चिंतन करायला लागल्याबरोबर आसक्ती निर्माण होते. आसक्ती जेव्हा होते तेव्हा काम म्हणजे वासना किंवा इच्छा, असंख्य इच्छा, सगळ्या इच्छा काही पूर्ण होत नाही. मग काय उत्पन्न होतो? क्रोध. मग क्रोध उत्पन्न झाल्यावर आपली स्मृती कशी होते? भ्रमित होते. आणि स्मृती भ्रमित झाल्यावर आपल्या बुद्धीचा नाश होतो. आणि बुद्धीचा नाश जेव्हा होतो तेव्हा आपलं पतन होतं. तर अशा तऱ्हेने हे सायंटिफिकली एक्सप्लेन केले. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. आता आपल्याला जर आसक्ती नसेल तरच आपण आसक्ती म्हणजे इंद्रियांच्या विषयांची आसक्ती नसेल तरच मग आपण भक्तीचे नियम जे आहेत त्याचं पालन करू शकतो आणि आपल्यावर कृष्ण कृपा होऊ शकते. पण हे सगळं मिळवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ज्ञान घ्यावं लागतं.
तर आता आजचा आपला अध्याय झालाय. आपण काय बघितलं की अर्जुनाने जी कारणं सांगितली होती त्या कारणांवर कृष्णाने उत्तर दिलं. पहिलं कारण करुणा. मग तिकडे कृष्णाने सांगितलं की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आनंद नाही. कृष्णाने सांगितलं अर्जुना तू चुकीचा विचार करतोयस, दोन्ही ती आनंद आहे. तू जर ठार झालास तर तू स्वर्गात जाशील, तिकडे आनंद उपभोगशील, किंवा तू जिंकलास तर पृथ्वीचा सम्राट होशील. पापी प्रतिक्रिया. आता इकडे कृष्णाने बुद्धियोग सांगितला की भक्तीमध्ये पाप नाही. ज्याप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाचा आदेश फॉलो करतो किंवा कृष्णाच्या आदेशांचं पालन करतो त्यात कधीच पाप नसतं. ज्याप्रमाणे एखादा सैनिक, भारतीय सैनिक आहे, लाईन ऑफ कंट्रोलवर आहे, त्यांनी शत्रू किती 10,000 जरी शत्रू मारले तरी भारतात आल्यावर त्याचा गौरवच होणार. मग तिकडे असं आपण म्हणू शकतो की हा सैनिक पापी आहे? नाही, तो सरकाराच्या आदेशावर काम करत असतो. पण जर तो ऑफ ड्युटी असेल आणि हातात बंदूक असेल आणि कोणीतरी त्याला काहीतरी बोललं म्हणून बंदुकीने त्याने दुसऱ्या माणसाला मारलं तर तेव्हा मात्र त्याला पकडलं जातं आणि योग्य ती कारवाई केली जाते. तर तेव्हा तो जेव्हा ऑफ ड्युटी असतो तेव्हा स्वतःच्या इंद्रियांचा तो ऐकत असतो आणि त्याप्रमाणे तो वागतो. पण जेव्हा तो ड्युटी वर असतो तेव्हा सरकाराच्या आदेशाचं पालन करत असतो, म्हणून त्याला ते पाप लागत नाही. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण श्रीकृष्णांच्या आदेशांचं पालन करतो त्यात पाप नसतं. पण यात मी तुम्हाला सांगितलंय की 3 चेक पॉइंट्स असतात आपल्यासाठी: गुरु, साधू आणि शास्त्र. मग असमंजस. इकडे कृष्णाने सांगितलं अर्जुना तुझी बुद्धी तू एकाग्र कर. मग अर्जुनाने विचारलंय की असा कोण असतो ज्याची बुद्धी एकाग्र असते? मग कृष्ण सांगतो अशा माणसाला स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि मग हे पारिवारिक परंपरा नष्ट होतील. आज थोडंसं मी तुम्हाला सांगितलं, याचं उत्तर उद्या 3ऱ्या अध्यायात मिळणार आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? रेकॉर्डिंग स्टॉप करा.